सो गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आज आपण जाणार आहोत केतकावळ्याच्या बालाजीला. सो आता निघतोय आम्ही. सो गाईज आम्ही आता चाललेलो आहे बालाजी केतकावळ्याला. गाईज आम्ही एवढे जण चाललेलो आहे केतकावळा बालाजीला. हे आपले हिरो अजय देवगणचे चुलत भाऊ. मंगेश आडसू माझा सगळ्यात जवळचा मित्र. आज इतकं एंटरटेनमेंट करणार आहे आम्ही की मापच नाही. वे टू गो टू द बालाजी केतकावळे वीर नारायणपूर जेजुरी मोरगाव आम्ही या ठिकाणी जाणार आहे फिरायला. गाईज इंग्लिश इज नॉट कमिंग टू मी, सो गुड नाईट. आता सुपरफास्ट एक्सप्रेस हायवेला आम्ही आलेलो. आता उड्डाण पुलावरून चालू आहे मी. बघा दिस इज उड्डाण पूल. पेट्रोल पंप. आता आमच्या टू व्हीलरमध्ये आम्ही डिझेल टाकणार आहे, म्हणजे कसे लवकर पळणार. गार पाणी बिझी शेड्यूल, मोठी माणसं. पाणी गार आहे का? गार आहे का थंड आहे पाणी? चिल्डे चिल्ड आहे काय? कोमट आहे काय? आपले निळू भाऊ दिसले बाहेर. तिचे लहान गवतीच्या. थोडासा नाश्ता करण्यासाठी आम्ही तुम्ही वडापाव वगैरे जरा खातो. कोणची भाजी? वडापाव खायचा तुला? गाईज आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे मूग भजी मिळते तिथं. तर बघू कसं काय आता मूग भजी. मी तर मूग भजी खाणार आहे. पिस्टूला काय पाहिजे? अरे काय पण द्या खायला द्या ना. मध्ये येऊ नको सारखा. हे आमचे हिरो नाही गल्लान सुरज चव्हाणचे गोलीगत सुरज चव्हाण यांचं भाऊ आयफोन दाखवतोय. आयफोन घेतलाय म्हणून दाखवणं गरजेचं आहे का? हा आहे का? गरजेचं आहे का आयफोन दाखवणं? फिल्टर लावूया बाबा. तो बघ फिल्टर मंडळी केवल भाई मनीष भाई. तर ह्यो हिरो आहे. अजय देवगण सारखा दिसतो का नाही? कमेंट मध्ये नक्की सांगा. बस की आयफोन बस की आता कवर फिल्टर. गाईज मला एवढंच आवडलं बस. बाहेर वाड्यावर या जेले मने तुला पिझ्झा वगैरे काय पाहिजे का? बर्गर
बर्गर बुर्गर. घरी घरी बुर्गर. घरी वाळून गेलेला वडापाव खातोय इथं बर्गर मागतोय बाई. हे मोठे माणूस भूक लागली हा नको देव रे. काढलाच आयफोन. हा हे बघा गाई मूग भजी. मोन्या कडक. का बरं पाऊस आला. पाऊस यायला लागला मित्रांनो, त्यामुळे आम्ही थोडा आडोशाला थांबलोय. भिजलो. मजबूत पाऊस चाललाय. हा पाऊस उघडलाय. पुढची जर्नी कंटिन्यू करतो. हमारी गाड़ी नंबर व्यू है, एक नंबर व्यू है. मी एंट्री मारलेली. थोडं वेळ आम्ही पोहोचणार आहे मंदिरामध्ये.
फायनली काय आम्ही पोचलेलो आहे. आता तुम्हाला आतला व्ह्यू दाखवतो सगळं कसं काय पाहू शकता. दाखव जेवढं शूट करता येईल तेवढं करू. जर मोबाईल जमा करायचा असेल आतमध्ये तर बघतो जेवढं होईल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न करणार. कुणीच नियम पाळला नाही पण हा बाई एकट्यानेच नियम पाळला आहे. याच्यासाठी एक लाईक. सो गाईज आतमध्ये मोबाईल अलाउड आहे का नाही आम्हाला माहीत नाही, तरी पण जेवढं होईल तेवढं पण आम्ही शूट करण्याचा प्रयत्न करू. बहुतेक आतमध्ये मोबाईल जमा करायला लागतो. आता बाहेर सांगितलं आम्हाला 2-3 जणांनी मोबाईल जमा करायला लागणार. बघू हिरोल दाखव ना आपल्या. अजय देवगण सोबत असल्यामुळे आम्हाला भरपूर लोक इथे सेल्फी वगैरे बोलते. बघू सेल्फी काढायला की हाय बाई बिंदा सेल्फी देऊन टाक. चला आम्ही आता इथे चपला जमा करणार आहे. मोबाईल जमा करायला चाललो आम्ही. बाकीचं शूट नंतर करतो. आता मोबाईल जमा करायचा. इथून पुढचं शूट मोबाईल घेतल्यानंतर बाकीच कंटिन्यू करतो. लेट्स गो. 1 hour later. बरोबर कुठे आहे सर? मित्रांनो आम्ही प्रसादाच्या लाईनीला थांबलेलो. लाईन दाखव किती मोठी. ये देखो गाइस, एवढी मोठी लाईन. भूक लगी रे, भूक लगी. खाने को दे रे. आमचे अजय देवगण साहेब काढलाच आयफोन बाबा. भूक लागली गाईस, भूक लागे भूक. सो गाईस आता जेवण भरपूर झालेलं आहे आमचं. आता तुम्हाला मंदिर दाखवतो, मेन मंदिर. सो गाईज आता आम्ही जाणार आहोत नारायणपूरला. सो गाईज आता चप्पल घ्यायला आलो आम्ही. इथे चप्पल ठेवली होती. हे बघा गाईज आम्ही आमच्या चपल्या घेतल्यात आणि 2 जण हरवलेली आहेत. आता त्यांना जरा शिवाय देऊ आपण आल्यानंतर. कायचं लुगडं धुतलं बस. काय काय संबंध गरज काय ओव्हर ऍक्टिंग कुठं होता. तुला तर काय देवाने दिलीच नाही तुझी, तू हरवलाय. गाईज आमचा अजय देवगण हरवला होता. गाईज नारायणपूरला चाललोय आम्ही आता. हार तू माग माग थांबतोय. सो गाईज आता नारायणपूरला जाणार आहे आम्ही. सो आता आलोय पार्किंगमध्ये गाडी न्यायला. सो लेट्स गो. चला राहुल शेठ ना बटन स्टार्ट, बटन मारा. गाईज आम्ही बसलो असतो अशा राईडला, पण जेवलेलं सगळं बाहेर निघेल. चला सो गाईज आता आम्ही नारायणपूरला चाललेलो आहे. तिकडच्या मंदिराचं सगळं दाखवतो.
आलेलो आहे नारायणपूरला आपण आता. मंगेश भाऊ काय म्हणता? कसं झालं बरं चाललंय ना? आज चाललं नाही म्हणजे कसं झाला ट्रूपर मजा आली का? ते आयफोन ठेवून द्या आता बस. तुम्ही बघू शकता. अरे दाखव की. चप्पल पार्क केली आम्ही. जाऊन ये. बडे भक्त आहे यार. सो गाइस दर्शन आम्ही घेतलेले आहे आता. आता फक्त थोडं जायचं वेळ आहे इथं घरी. थांबणार आणि घरी जाणार. सो गाईज आता घरी चाललोय आम्ही. थोडा पाऊस यायला लागलेला आहे. परत दिसतो का काय आम्ही? मी कुणाचा तरी मोबाईल उडावलाय. परत दिसतो का काय? काय माहिती कुणाचा मोबाईल उडावलाय. सो गाईज आता आम्ही घरी चाललेलो आहे मस्त. वारा सुटले आता पाऊस पण येणार आहे परत एकदा दिसतोय का काय माहिती आम्ही. दिसलं तर एकदम भारी होईल. हो बाय आता चला.